नमस्कार, रुचकर वेजवानी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। मी तुम्हाला वेज पोटली दाखवली आहे, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकन खिमा पोटली। सुरुवात करूया। चिकनचा खिमा घेतलेला आहे 200 ग्रॅम, मीठ चवीप्रमाणे, आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे हाफ क्रश आहे, 1 टेबलस्पून आपला घरचा साठवणीतला मसाला, अर्धा टीस्पून गरम मसाला, तेल 2 टेबलस्पून, कोथिंबीर थोडीशी लागेल तेवढी, एक कांदा घेतलेला आहे मोठा बारीक चिरून, मैदा मी ऑलरेडी मळून ठेवलेला आहे आणि हे मैदा पुऱ्या लाटताना लागणारा मैदा। तर सुरुवात करूया। आपण इथे घेतोय तेल, त्यानंतर 1 टेबलस्पून आपण इकडे घेतले आलं लसूण हाफ क्रश, हे घालूया, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून मिक्स मसाला, 1 कांदा चिरून घेतलाय। आता आपण हे मिक्स करून घेऊया। यात आपण चिकनचा खिमा केलाय तो घालूया। आता यात थोडंसं पाणी घालूया, अर्धा कप, मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर। आणि आता हा चिकनचा खिमा व्यवस्थित शिजून द्यायचा आहे, तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे। आणि ह्यात मी कांदा नंतर घातलाय, कारण आपल्याला कांदा जास्त शिजवायचा नाहीये, फक्त चिकनच्या खिमापर्यंत शिजेल तेवढाच, त्यात आपल्याला वाट बघायची। खिमा पूर्ण ड्राय झालेला आहे, सुकलेला आहे, तो आपण आता काढून घेऊया। आणि हा खिमा थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे, कारण पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण तो त्याचा पोटली करू शकत नाही। तेल गरम करायला ठेवलेलं आहे, खिमा थंड झालेला आहे, आता आपण पोटलीसाठी पुऱ्या लाटून घेऊया। इथे मैदा घेतलेला आहे लावायला, आपण हे गोळे ह्यात करूनच ठेवूया। अशा प्रकारे पहिले आपण पुऱ्या लाटून घेऊया। अशा प्रकारे आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहे, आता आपण पोटली भरून घेऊया। तेल तापलेलं आहे, आता आपण हे तळून घेऊया। गुलाबी रंगापर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे। आणि पंजाबी समोसा मी तुम्हाला दाखवलाय ऑलरेडी, तर ते जसं पीठ मळायचंय तसंच आपल्याला पोटली समोसेचं पण पीठ मळून घ्यायचंय। छान असा गुलाबी रंग आलेला आहे, आता आपण हे काढून घेऊया।
गरमागरम खिम्याची पोटली तयार आहे. तुम्ही ही करून बघायची. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.